पंडित वामनराव पिळगावकर शिष्य व हितचिंतक परिवार गोवा यांच्यातर्फे येत्या 25 आणि 26 नोव्हेंबर रोजी गिमोणे पिळगाव येथे स्वर्गवासी पंडित वामनराव पिळगावकर प्रथम पुण्यतिथी व स्वर्गवासी पंडित परशुराम कामुलकर 18वी पुण्यतिथी निमित्त संगीत समारोह संमेलन आयोजित करण्यात आलेले। पंडित वामनराव पिळगावकर गोव्यातील एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संगीतकार, भजनी कलाकार, तबला वादक, पखावाज वादक, नाट्य कलाकार पंडित वामनराव पिळगावकर यांनी भजन क्षेत्र, नाट्य क्षेत्र, जुनी नाटकं, भजनातील जुने अभंग, नवीन चाली अशा तऱ्हेचा खूप अभ्यास करून संपूर्ण गोव्यात अनेक भजन पथकं निर्माण केली आहेत। आज गोव्यातील जे गायक आहेत जास्त करून पंडित वामनराव पिळगावकर यांचेच शिष्य जी पुढे ही परंपरा नेत आहेत आणि त्यामुळे त्यांचं स्मरण व्हावं, नव्या पिढीला वामनराव पिळगावकर एक संगीत क्षेत्रातील मोठे असं व्यक्तिमत्व, त्याची ओळख सर्व गोव्यातील लोकांना व्हावीच, त्याबाहेर गोव्याबाहेरही अनेक चाहते आहेत पंडित वामनराव पिळगावकर यांचे, त्यांना सुद्धा त्यांचं स्मरण व्हावं या उद्देशानं 2 दिवसीय संमेलन आहे। 25 नोव्हेंबर सकाळी ते संध्याकाळपर्यंत भजन स्पर्धा, महिला भजन स्पर्धा आणि पुरुष भजन स्पर्धा असे होणार आहे आणि त्याचं उद्घाटन पंडित तुळशीदास नावेलकर एक ज्येष्ठ तबला वादक ते करणार आहेत आणि संपूर्ण दिवस भजन संमेलन अशा उद्देशानं निमंत्रित भजन स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळपासून दादांचे शिष्य ते कार्यक्रम सादर करणार आहेत आणि त्याशिवाय गोव्यातील असे प्रतिभावंत कलाकार श्री महेश वझे तबला वादन यांचं तबला वादन स्वतंत्र होणार आहे, सिद्धी सुर्लकर पिळगावकर यांचं गायन आहे, सौ प्रचला आमोणकर यांचं गायन आहे आणि सर्वात शेवटी पंडित महेश सार मंडळी मुंबईतील एक मोठे गायक कलाकार यांची गायनाची मैफल होणार आहे।